नमस्कार मित्रांनो, मी प्राची पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्स मध्ये अगदी मनापासून स्वागत करते। तर आज मी बनवणार आहे चवळीच्या शेंगांची सुकी भाजी। तर आजची ही भाजी आहे ती झटपट तयार होणारी आहे, तुम्ही टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता अशी ही चवळीच्या शेंगांची सुकी भाजी। तर ह्या शेंगा आम्ही कोवळ्या अशा घेतलेल्या आहेत, आता हे आपण साफ करूया। या शेंगांमध्ये दोन प्रकार असतात, एक प्रकार असतो तो हिरव्या कलरच्या शेंगा असतात, त्या थोड्याशा बुटक्या असतात आणि ह्या थोड्या पांढऱ्या कलरच्या आहेत, त्या थोड्याशा लांब असतात आणि गावठी असतात। ही छान अशी लांब लचक आहे, तुम्ही पाहू शकता। तर आता आपण या चवळीच्या शेंगांची अशी बाजूने शिग्र काढून घेऊयात। ही कोवळी असल्यामुळे हिची शिग्र येत नाहीयेत। आता साफ करून झाली की आपण चिरून टाकूया। जशी आपण गवार सोलतो तशीच ही पण सोलून घ्यायची आणि हिला आपण बारीक बारीक असं चिरून घ्यायचं। आता या चवळीच्या शेंगा आपण असं कापून घेऊया। मी असे बारीक बारीक असे पीसेस करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, थोडे मोठे ठेवले तरी चालते। आम्ही असे बारीक बारीक करणार आहोत। आता ही भाजी आम्ही चिरून घेतलेली आहे। आता ही भाजी चिरून झालेली आहे, आता आपण धुवून घेऊया ते। आता आपण फोडणीला सुरुवात करूया। तर सर्वात आधी आपण तेल टाकून घेऊयात। जिरा मोहरी टाकून घेऊया। फोडणीसाठी जिरा मोहरी टाकून घेतलाय। फोडणीसाठी लसूण आणि कढीपत्ता टाकून घेतलाय। आता लसूण आपला भाजलेला आहे, आता आपण लाल मसाला टाकून घेऊया। थोडासा टोमॅटो टाकून घेऊया। थोडासा कांदा। आता या चवळीच्या शेंगा टाकून घेऊया। चांगले परतून झाले की याच्यावरती आपण मीठ आणि हळद टाकून घेऊया। तर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेऊया। आता ही भाजी चांगली परतून झाली, आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया। आम्ही ही भाजी सुकी बनवणार आहोत म्हणून आम्ही थोडंसंच पाणी टाकणार आहोत। तुम्हाला जर या भाजीमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही वाटण देखील टाकू शकता आणि भाजी बनवू शकता। पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहूया भाजी शिजली आहे का। शेंगाची भाजी तर शिजली आहे। आता आपण याच्यावरती खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया।
आता ही डिश आपण सर्व करूया। आता ही चवळीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे। ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी सोबत खाऊ शकता। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।